Good morning, student. Sanjeevani Mahadale Chapoli welcome you in e-learning platform prepared by myself, Dr. Shubhangi P Chavan, Assistant Professor and Head, Department of Botany. Now, student, in last lecture, we seen sunflower stem. Today, we are going to discuss secondary growth of sunflower stem. तर आपण मागच्या लेक्चरला पाहिलेलं होतं की जी की अनाटॉमी आहे, अनाटॉमी म्हणजेच मागच्या लेक्चरला मी डिस्कस केलेलंच आहे. आतील भाग कशाचा पाहायचा आहे आपल्याला, पाहिलेला आहे आपण डायकॉट स्टेम. कशाची डायकॉट स्टेम पाहिली? सनफ्लावर प्लांटची. तर सनफ्लावर प्लांटची डायकॉट स्टेम आपण पाहिलेली आहे. त्याच आज आपल्याला काय पाहिजे आहे, सेकंडरी ग्रोथ पाहिजे. म्हणजे प्रायमरी ग्रोथ आपण कालच्या लेक्चर मध्ये पाहिलेली आहे. आज आपल्याला पाहायचंय सेकंडरी ग्रोथ. ज्या वेळेला एखादं प्लांट ची ग्रोथ वाढत जाते त्यावेळेला, म्हणजेच आपण असं पण म्हणू शकतो की एखाद्या प्लांटची सुरुवात होते रूट अपेक्स आणि शूट अपेक्स पासून. तुम्हाला मी काल सांगितलेलंच आहे. त्याचप्रमाणे त्याला पहिली पालवी फुटते, ती लीफ तयार होते. मग अशा अनेक लीफ तयार झाल्यानंतर हळूहळू प्लांटची काय होत जाते, ग्रोथ होत जाते. आणि ग्रोथ झाल्यानंतर एक नेक्स्ट स्टेप सुरुवात येते की प्लांटला बर्ड्स सुटायला चालू होतात. आणि बर्डच्या नंतर ना फ्लावरिंग कंडिशन होते. आणि फ्लावरिंग कंडिशनच्या नंतर सीडिंग कंडिशन होते. तर सीडिंग कंडिशन ज्या वेळेला येईल तर त्यावेळेला प्लांटची पूर्ण ग्रोथ झालेली असते. तर हे आपण मागच्या पिरियड मध्ये पाहिलेलं आहे. तर पूर्ण ग्रोथ झालेल्या नंतर ज्या वेळेला, जसं की आपण 15 ते 25 वयोगटामध्ये कसे दिसतो, कॉलेजच्या मुली कशा सुंदर दिसतात, तसं हे प्लांट्स आहे की फ्लावरिंग ते सीडिंग कंडिशन पर्यंत प्लांट एकदम सुंदर आणि टवटवीत दिसतात. त्याच नंतर ना जसं जसं त्यांची ग्रोथ पुढे होत जाईल, जसं जसं प्लांटचं वय वाढत जाईल, तसं तसं त्याची ग्रोथ ही वाढत जाणार आहे. तर ती म्हणजे आपण कालच्या पिरियडला प्रायमरी ग्रोथ पाहिली. आज आपल्याला कशी पाहिजे, सेकंडरी ग्रोथ पाहिजे. म्हणजेच ओल्ड होत गेलेलं जे प्लांट आहे, तर त्या प्लांटचा आपल्याला इथं काय करायचं आहे, इंटरनल पार्ट पाहायचा आहे. इंटरनल प्लांट पार्ट ऑफ sunflower stem. Now student, primary growth produce growth in length and development of lateral appendages. Secondary growth is formation of secondary tissue. From the lateral meristem increases the diameter of the stem. म्हणजेच आता इथं काय झालेलं आहे की जे की टिश्यू आहेत, मेरिस्टमॅटिक टिश्यू आहेत, तर त्याची काय झालेली आहे, ग्रोथ झालेली आहे. आणि ऑटोमॅटिकली आता त्या प्लांटची जी स्टेम असणार आहेत, त्या प्लांटच्या ज्या फांद्या असणार आहेत, त्याची जी आपण काय म्हणूयात स्टेमला, फांदी, तर ती फांदीची जी ग्रोथ म्हणजे जाडी इथं काय झालेली आहे, डायमीटर म्हणजे वाढलेली आहे. म्हणजेच प्लांट हे वाढत चाललेलं आहे. इन वुडी प्लांट सेकंडरी टिश्यू कंटिन्यू द bulk of the plant. They take part in providing protection, support and conduction of water and nutrients. म्हणजेच काय झालं, हळूहळू जसं प्लांटची ग्रोथ वाढत गेली तर त्या प्लांटला काय फुटत जातात, वेगवेगळ्या ब्रँचेस फुटत जातात, वेगवेगळ्या फांद्या फुटतात आणि प्लांट हे त्या मुळाशी
एकरूप होऊन एकाच ठिकाणी घट्ट उभा राहतं. म्हणजेच त्याची ह्या खोलवर रुजत जाऊन ते प्लांटची हळूहळू ग्रोथ होते आणि प्लांटची जशी ग्रोथ होईल तसं प्लांट वाढत जातं. त्याच्या फांद्या मोठ्या होतात, त्याच्या फांद्याची साईज मोठी होते. त्याच्यामुळं प्लांटला काय होतं, त्या फांद्यामुळं प्रोटेक्शन मिळतं एक प्रकारचं. प्रोटेक्शन, सपोर्ट अँड कंडक्शन ऑफ वॉटर अँड न्यूट्रिएंट्स. आणि त्याच्यापासूनच त्या पूर्ण होल प्लांट बॉडीला काय सप्लाय केलं जातं, वॉटर अँड न्यूट्रिएंट्स. Secondary tissue are formed by two types of lateral meristem, vascular cambium and cork cambium. तर secondary tissue are formed by two types. Secondary tissue कसे two types मध्ये आहेत. ते कुठले कुठले आहेत? Lateral meristem and vascular cambium and cork cambium or pollen vascular cambium produce secondary vascular tissue would pollen from perineum. Secondary growth occurs in perennial gymnosperms and dicot. आता जिम्नोस्पर्म्स म्हणजे काय? आपल्याकडे दोन प्रकारचे प्लांट्स आहेत, अँजिओस्पर्म्स आणि जिम्नोस्पर्म्स. अँजिओस्पर्म्स म्हणजे काय? की ज्या वनस्पतींना फ्लॉवरिंग कंडिशन होते त्या वनस्पतीचं वर्गीकरण हे अँजिओस्पर्म मध्ये होतं. आणि ज्या वनस्पतींना फ्लॉवरिंग विदाउट सीड्स येतात तर अशा वनस्पतींचं वर्गीकरण कशामध्ये होतं? जिम्नोस्पर्म्स मध्ये होतं. आपले जे आजूबाजूचे प्लांट आहेत, की आता असेल आपल्याला चाफा असेल, जाई असेल, जुई असेल, लिंब असेल, कडुलिंब असेल, आंबा असेल, चिकू असेल, पेरू असेल, तर हे कशामध्ये भेटतात? आपल्याला अँजिओस्पर्म मध्ये भेटतात. आणि जिम्नोस्पर्म मध्ये कसे प्लांट भेटतात? जे की आपल्याला माहिती नाही, पण तुम्हाला आपल्याला अभ्यासक्रमाला सेकंड इयर आहेत ते प्लांट. तर आपल्या गार्डन मधलं जे सायकस प्लांट आहे, तुम्हाला माहितीसाठी मी आपल्या गार्डन मध्ये सायकस प्लांट लावलेला आहे. तर ते सायकस प्लांट हे कशामध्ये येतं? दीज आर दी जिम्नोस्पर्म्स. नेक्ड सीड्स, यालाच काय म्हणतात? नेक्ड सीड्स. तर हे झालं अँजिओस्पर्म आणि जिम्नोस्पर्म्स मध्ये. तर सेकंडरी ग्रोथ occurs in perennial gymnosperms and dicot such as tree and shrubs. म्हणजेच जे की हे टिश्यू आहेत, कोणते टिश्यू आहेत? आता मेरिस्टमॅटिक टिश्यू. तर ते कशामध्ये भेटतात आपल्याला? जिम्नोस्पर्म्स मध्ये भेटतात, जिम्नोस्पर्मच्या प्लांट मध्ये भेटतात आणि डायकॉट प्लांट मध्ये भेटतात, मोनोकॉट मध्ये भेटत नाहीत. आणि त्यातल्या त्यात आता त्यांनी काय सांगितलेलं आहे? ट्री अँड श्रब्स. ट्री म्हणजे की खूप उंच झालेले झाड, 15 फुटाच्या उंच झालेल्या झाडांना आपण ट्री म्हणू. श्रब म्हणजे 15 ते 5 फुटाच्या उंचीपर्यंतचे श्रब्स. आणि हर्ब्स म्हणजे झुडूप. तर हे झालं प्लांटचं वर्गीकरण. इट इज also found in the woody stem of some herbs. Such cases the secondary growth equivalent to one annual ring. Example for sunflower. तर इथं कशाचं एक्झाम्पल घेतलेलं आहे? सनफ्लॉवरचं एक्झाम्पल आपण घेतलेलं आहे. नेक्स्ट, फॉर्मेशन ऑफ सेकंडरी व्हॅस्क्युलर टिश्यू. तर आता आपल्याला काय पाहायचंय? व्हॅस्क्युलर टिश्यू. दे आर फॉर्म बाय द व्हॅस्क्युलर कॅम्बियन. व्हॅस्क्युलर कॅम्बियन इज प्रोड्युस्ड बाय टू टाइप्स. व्हॅस्क्युलर कॅम्बियन कसे आहेत? टू टाइप्स मध्ये आहेत. मेरिस्टेम व्हेसिक्युलर और इंट्राफेसिक्युलर अँड इंटरफेसिक्युलर कॅम्बियन. आता कसं दिलेलं आहे बघा. आता फेसिक्युलर पण दिलेलं आहे, इंट्राफेसिक्युलर पण दिलेलं आहे, इंटरफेसिक्युलर पण दिलेलं आहे. म्हणजे त्याच्यामधले पण आहेत, त्याच्या बाहेरचे पण एकत्र आलेले आहेत. ह्या सगळे कशामध्ये आहेत? दीज आर दी
व्हॅस्क्युलर कॅम्बियम. त्याच्या पुढचा पॉइंट आहे इंट्राव्हेसिक्युलर कॅम्बियम इज प्रायमरी मेरिस्टेम. कसं आहे ते? प्रायमरी मेरिस्टेम आहे which occurs as strip in vascular bundle. कशामध्ये आहे तर व्हॅस्क्युलर बंडल मध्ये आहे. इंटरव्हेसिक्युलर कॅम्बियम arise secondarily from the cell of the medullary rays which occur at the level of intravesicular strips. Now, these two types of meristematic tissue get connected to form a ring of vascular cambium. तर किती टाइपचे टिश्यू सांगितलेले आहेत? 2 टाइप्स टिश्यू. कोणते? मेरिस्टेमॅटिक टिश्यू गेट कनेक्टेड टू फॉर्म अ रिंग ऑफ व्हॅस्क्युलर कॅम्बियम. जसं त्या स्टेमची रिंग वाढत जाईल, त्याचा आकार वाढत जाईल, तर त्याचं काय एक आपल्याला रिंगच्या प्रकारचे गोल गोल राउंड तयार होत जातील. Vascular cambium is trially single layered but appear to the few layers. म्हणजे कशा आहेत? एकानंतर एक थोड्या लेयर्स आहेत. फ्यू लेयर्स म्हणलेला आहे. फ्यू लेयर्स म्हणजे कमी प्रमाणात. 2 to 5 in thickness due to presence of its immediate derivatives. Cell of vascular cambium divide periclinary both on the outer and inner side to form secondary permanent tissue. त्यालाच आपण इथं काय म्हणलेलं आहे? secondary permanent tissue. The cell of vascular cambium are of 2 types. किती types? There are 2 types. Elongated, spread-shaped fusiforms, initals, and shorter isodermatic rays. Initals both appear rectangular in TS. TS म्हणजेच transverse section rays. Initals give rise to vascular rays. Fusiforms unitals divide to the secondary phloem on the outer side and secondary xylem on the inner side. कालच्याच पिरियडला मी तुम्हाला सांगितलेलं आहे की फ्लोएम आणि झायलेम. झायलेम म्हणजे काय? जलवाहिनी. आणि फ्लोएम म्हणजे काय? रसवाहिनी. With the formation of secondary xylem on the inner side, the vascular cambium move greatly to the outside by the adding new cells. The phenomenon is called dilation. Now, the diagrammatical representation of secondary growth of sunflower stem. First of all, a complete ring of vascular cambium formed by strip of intracellular cambium and intravesicular cambium. First, figure A मध्ये आपण पाहणार आहोत. Diagram A. First of all, first point epidermis, second point cortex, third point pericycle. नंतर येईल प्रायमरी फ्लोएम, प्रायमरी झायलेम, इंटरव्हेसिक्युलर cambium, primary medullary rays and intervesicular cambium. And lastly point आहे, these are the pith. तर त्याचंच वर्गीकरण इथं दाखवलेलं आहे आपण नेक्स्ट डायग्राम मध्ये. दिस इज द डायग्रामॅटिकल रिप्रेझेंटेशन ऑफ फॉर्मेशन ऑफ सेकंडरी व्हॅस्क्युलर टिश्यू मदर सेल्स. इथं काय दाखवलेलं आहे? मदर सेल्स म्हणजे आतील भाग. फिशिफॉर्म्स कॅम्बियम सेल्स, cambium cells, xylem mother cells, phloem mother cells, cambium cells, xylem mother cells. ह्या वेगवेगळ्या दाखवलेल्या आहेत. नेक्स्ट थर्ड डायग्राम आहे. दिस इज द डायग्रामॅटिकल रिप्रेझेंटेशन ऑफ द बिगिनिंग ऑफ सेकंडरी ग्रोथ ऑफ डायकॉट स्टेम. Secondary growth of dicot stem. First of all, as it is same point,
epidermis. Next point, cortex, pericycle, primary phloem, secondary phloem, vascular cambium, secondary xylem, primary xylem, and vascular rays. And central point, these are the pith. And lastly, this is the diagrammatical representation of 2-year stage of secondary growth of the dicot stem. This is the same point as it is a primary stage and secondary stage. Epidermis, cortex, primary phloem, secondary xylem, vascular rays, annual ring of secondary xylem. This is the diagrammatical representation of secondary growth of sunflower stem. Now, student, radiantals produce radial stem. Radial stem is horizontal or transverse systems, while the fusiform unitals form the axial system is equal to vertical system. त्यालाच काय म्हटलं जातं? Vertical system of secondary vascular tissues. New ray cells are also added. They form additional ray every year. The vascular cambium undergoes 2 types of division: divided pericranial division for formation of secondary tissue and multiplicative anticlinear division for dilation. Thank you, student. Next period in continue to secondary growth of sunflower stem. Thank you.